बोला. काय गो, काय करतस? काय नाही हो, बसलोय. काय गो, कधी येतलस? 15 दिवसांसाठी माहेरपणाक गेलाय आणि आता महिनोही दिलो. अहो असे काय करताय? माझं लग्नानंतरचा पहिलाच माहेरपण असा ना, मग 4 दिवस आणखी राहिलं तर काय बिघडता काय? तसं नाही गो, पण माका ना तुझी खूप आठवण येता. हा काय रवांदे, आई काय गेली? आईकडे फोन दे बघूया. अगो ती घराकडे आहे आणि मी आमच्या शेतात दिलंय. पण आज शेतात शिलाय. असोच, पण थोडे पाऊस लागता काय? नाही हो. अगो हडे मरणाचो पाऊस लागान गेलो आणि आता थंडगार वारं सुटलो आणि ह्या क्षणी माका तुझ्यासाठी 4 ओळी सुटल्या. हा काय? म्हणा बघूया. या ओल्या शार मातीत आमच्या शेतात येना आणि माका तुझ्या मिठीत घेना. अगे माझी बाई, होय काय? पण माका ना तुमच्या मिठीपेक्षा जास्त कुर्ताची पिठी लय आवडतं. नमस्कार. येत्या 24 तारीखला मराठी माणसांचा वटपौर्णिमा सण येत आहे. त्यानिमित्त आम्ही आमच्या रॉयल मालवणी या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. तो आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या रॉयल मालवणी चॅनलला सबस्क्राईब करा.